नमस्कार मंडळी, आज आपण पुन्हा एकदा एक पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे बदामाचा हलवा। हा जो बदामाचा हलवा आहे तो पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये आवर्जून केला जातो। बदामाच्या हलव्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होऊन आपल्याला थंडीचा त्रास होत नाही। तर हा पारंपरिक पद्धतीने बदामाचा हलवा कसा बनवायचा चला तर पाहूयात। बदामाचा हलवा बनवण्यासाठी इथे मी बदाम घेतलेले आहेत। हे बदाम जे आहेत ते मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते। साधारणपणे अर्धा कप इतके बदाम आहेत आणि वजनी प्रमाण म्हणाल तर हे 100 ग्रॅम इतके बदाम घेतलेले आहेत आणि पाण्यात भिजत ठेवल्यानंतर सकाळी जे आहेत ते सोलून घ्यायचे आहेत। आपल्याला बऱ्याच वेळेला काय होतं की बदाम भिजवले तरी त्याचं साल जे आहे ते लवकर निघत नाही। मग अशा वेळी काय करायचं की पाणी गरम करायचं आहे आणि त्याला उकळी आली की त्यामध्ये बदाम टाकून गॅस बंद करायचा आहे। 2 मिनिटं तसेच ठेवायचे की साल जे आहे ते फटाफट निघतं त्याचं। तर आता हे बदाम जे आहेत ते सर्व सोलून घेतलेले आहेत। आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत आणि बारीक करताना अगदी फाईन पेस्ट आपल्याला करायची नाही, तर हे रवाळ असे हे ग्राइंड करायचे आहेत। आणि हे ग्राइंड करताना ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, आपल्याला हे असेच कोरडे ग्राइंड करून घ्यायचे आहेत। बदाम जे आहेत ते आपण बारीक करून घेतलेले आहेत आणि इथे पाहू शकता हे पहा बदाम मी कशा पद्धतीने बारीक केलेले आहेत। म्हणजे अगदी फाईन पेस्ट ही नाही आहे त्याची आणि एकदम जाडसर पण नाही, पण रवाळ आहेत। आणि कुठेतरी बदामाचा एखादा छोटासा तुकडा असा राहिलेला आहे, म्हणजे ज्यावेळी आपण हलवा बनवतो किंवा शिरा बनवतो तो दाताखाली आल्यावर खूप छान लागतो। तर अशा पद्धतीने बदाम जे आहेत ते मी बारीक करून घेतलेले आहेत। आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण घालणार आहोत साजूक तूप। एक साधारण 2 चमचे इतकं मी साजूक तूप घालत आहे। 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि तूप घातल्यानंतर गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक करायचा आहे आणि गॅस बारीक केल्यावर त्यातच आपण घालणार आहोत हा बदाम बारीक केलेलं आहे। आणि हे बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे लो टू मीडियम हीटवर जे आहे तो आपल्याला हे बदाम जे बारीक केलेलं आहे ते परतून घ्यायचं आहे। फास्ट करायचा नाही, नाहीतर ते करपू शकतं। आपण हा पारंपरिक पद्धतीने बदामाचा हलवा बनवत आहोत, पण वेगवेगळ्या प्रोसेसनी हा बनवला जातो। म्हणजे काही जण ह्याच्यात थोडीशी कणिक घालतात, काही जण रवा घालतात, त्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता। पण मी आज तुम्हाला पारंपरिक पद्धत दाखवली आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आधीपासून बनवला जात होता त्याच पद्धतीने मी दाखवत आहे। एक 5-6 मिनिटं झाले मी हे मीडियम टू लो हीटवर जे आहे ते बदाम आपले भाजून घेतलेले आहेत। जी पेस्ट करून घेतली होती बदामाची ती, आणि तुम्ही पाहू शकता रंग बदलायला लागलेला आहे आणि हे मिश्रण थोडंसं कोरडंसुद्धा झालेलं आहे। तर ज्यावेळी आपण बदामाचा हलवा बनवतो ना त्यावेळी भांडं जे घेणार आहे ते जाड बुडाचं घ्यायचं आहे, कारण काय आहे सुरुवातीला हे खाली लागतं त्यामुळे ते करपू शकतं जर पातळ बुड असेल तर, त्यामुळे जाड बुडाचं घ्यायचं म्हणजे ते खाली लागत नाही। आणि आपल्याला हे मस्त असं बदामी रंग येईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे। हा हलवा बनवत असताना हे मिश्रण जे आहे ते सतत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे, हे सोडून कुठेही जाऊ नका, नाहीतर सर्व खाली पेस्ट जी आहे बदामाची ती खाली लागेल। त्यामुळे हे सतत आपल्याला हे असंच हलवत हे भाजून घ्यायचं आहे बदामाचं मिश्रण। पाहू शकता रंग असा हळूहळू त्याचा बदलायला लागलेला आहे। आणि ह्याच्यामध्ये तूप घालताना आहे ना सुरुवातीला बेताचंच घाला, एकदम जास्त तूप घालू नका, कारण काय आहे की बदामाला पण मूळचं तेल असतं तर ते नंतर सुटतं आणि मग खूप तो ऑइली असा किंवा तेलकट असा हलवा होऊ शकतो। त्यामुळे सुरुवातीला तूप जे आहे ते कमीच घाला। खूप छान खमंग असा वास जो आहे तो सुटलेला आहे बदामाचा। अतिशय साधा सोपा आहे बदामाचा हलवा किंवा हा बदामाचा शिरा बनवणं, फक्त ह्याला थोडंसं हे भाजायलाच वेळ लागतो, नाहीतर प्रोसेस जी आहे कृती जी आहे ती अतिशय सोपी आहे, अवघड असं काहीच नाही। इथे आपलं छान असं बदामी रंगावर आपण हे पाहू शकता भाजून घेतलेलं आहे। इतपत भाजलं की आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत दूध। गॅस पूर्णपणे बारीक आहे, एकदम लो गॅसवर हे आपल्याला करायचं आहे। आणि दूध जे आहे ते रूम टेम्परेचरचंच दूध मी वापरत आहे। साधारण
1 कप इतकं दूध जे आहे ते मी ह्याच्यामध्ये घालत आहे। मिक्स करून घेऊयात। तर इथे दूध घातलेलं आहे। गॅस जो आहे तो अजूनही बारीकच आहे आणि त्यातच मी घालत आहे केशर। तर एक अर्ध्या तासापूर्वी मी चिमूटभर केशर थोड्याशा दुधामध्ये भिजत घातलं होतं, तर ते घालत आहे। हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण मी घालते। त्याने खूप छान स्वाद आणि रंग दोन्ही आपल्या हलव्याला येणार आहे। आपण 2 मिनिटं अशाच पद्धतीने आपण हा परतून घ्यायचा आहे। 2 मिनिटं आपण दुधासोबत हा हलवा जो आहे तो शिजवून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये अजूनही आपण साखर घातलेली नाही, तर इथे मी अर्धा कप इतकी साखर घालत आहे। साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता। मिक्स करून घेऊयात। साखर घातल्यावर परत ह्याला पाणी सुटतं, तर इथे साखर विरघळल्यावर पहा एकदम असा पातळ असं हे झालेलं आहे हलवा। पण काही हरकत नाही, आपल्याला हे पूर्णपणे कोरडं होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे। हलवा जो आहे तो आपला हळूहळू घट्ट व्हायला लागलेला आहे। तुम्ही पाहू शकता यातलं पाणी जे आहे साखरेचं सुटलेलं ते हळूहळू आटायला लागलेलं आहे। हा हलवा जो आहे तो शक्यतो थंडीमध्ये किंवा पावसाळ्यात केला जातो आणि हा सकाळीच्या वेळेत खायचा आहे, कारण पचायला जड असतो। तसंच हा आपल्या शरीरात उष्णता निर्माण करतो, त्यामुळे हा थंडीमध्येच जास्त प्रमाणात केला जातो। बदाम हे आपल्या शरीरासाठी, आपल्या बुद्धीसाठी खूप चांगलं आहे। त्यामुळे तुम्हाला जर अशक्तपणा वाटत असेल, कमजोरी वगैरे असेल, तर तुम्ही अशा पद्धतीने हलवा करून खाऊ शकता। आपला हलवा जो आहे तो जवळजवळ होत आलेला आहे। आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत अगदी छोटा चमचा आहे तो अर्धा चमचा इतकी वेलची पूड घेतलेली आहे, ती घालत आहे। तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यामध्ये जायफळ पूड पण घालू शकता, पण मी फक्त वेलची पूड घालते। आपला हलवा तयार झालेला आहे। तुम्हाला जर ह्याच्यामध्ये असं तूप भरपूर असं वाटत असेल की तूप दिसावं, तर ह्या स्टेजला वरून 1 चमचाभर तूप तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता, पण मी नाही घालत आहे। आता आपला गॅस जो आहे तो बंद करूया आणि एका प्लेटमध्ये हा हलवा काढून घेऊयात। तर इथे हा आपला मस्त असा बदामाचा हलवा जो आहे किंवा बदामाचा शिरा जो आहे तो बनवून तयार आहे आणि तुम्ही त्याचं टेक्स्चर पाहू शकता, खूप छान असं आलेला आहे, दाणेदार झालेला आहे तो। जरी बदामाचा असला तरी असा कुठेही चिकट वगैरे झालेला नाही आहे, छान असा दाणेदार झालेला आहे। तर तुम्हीही अशा पद्धतीने बदामाचा हलवा ह्या थंडीमध्ये नक्की बनवून पहा, खूप छान आहे आरोग्याच्यासाठी। तुम्ही लहान मुलांना सुद्धा देऊ शकता, लहान मुलांच्या बुद्धीच्या विकासासाठी खूप चांगला असा हा हलवा आहे। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।